बीड जिल्ह्यातील प्रमुख प्रकल्प असलेल्या माजलगाव धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झालेली आहे. धरणातील जिवंत पाणी साठ्यात 17% वाढ झाली आहे, तर माजलगाव धरण क्षेत्रातील बिंदुसरा सिंधफना या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसानं उसंत घेतली आहे, तर आज देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं वर्तवलाय. जिल्ह्यात 93 पैकी 45 मंडळात अतिवृष्टी झाली असून शेतीचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे पूर ओसरल्यानंतर नुकसानीचे पंचनामे केले जाणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. नांदेडमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सर्वच नदी नाल्यांना पूर आलेला आहे. पैनगंगा नदीला देखील पूर आलाय आणि या नदीवर असलेला सहस्त्रकुंड धबधबा प्रचंड वेगानं प्रवाहित झालाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यात सलग दुसऱ्या दिवशी देखील पावसानं झोडपून काढलंय. सर्वच ठिकाणी नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत, त्यामुळे अनेक प्रकल्प तुडुंब भरलेत आणि या पावसामुळे 12 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक शेतकऱ्यांची पिकं देखील वाहून गेल्यानं मोठं नुकसान होऊन अनेक गावांचा संपर्क देखील तुटलाय. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाऊस झालाय. कोयना धरणात देखील पाण्याची आवक झाली असून धरण 99% भरलेलं आहे, तसंच इतर धरणं देखील भरण्याच्या मार्गावर आहेत. जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्यानं दुष्काळाचं सावट आता दूर झालंय. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात मुसळधार पाऊस झाला, यामुळे चौगाव या गावाजवळ असलेला लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला असून मोठ्या प्रमाणात या प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. दरम्यान चौगाव या गावाला पुराच्या पाण्याचा विळखा पडलाय. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातल्या भानखेडा इथला नागरतास तलाव 8 वर्षानंतर पहिल्यांदाच पूर्ण क्षमतेनं भरलाय. मुसळधार पावसामुळे तलावात पाण्याची आवक वाढल्यानं हा तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे ओसंडून वाहू लागलाय. जळगाव शहरातून वाहणाऱ्या भोगावती नदीला अचानक पूर आला, यामुळे नदीकाठावरील व्यावसायिकांची चांगलीच धावपळ उडाली. अनेकांची दुकानं आणि घरांमध्ये पाणी शिरून नुकसान झालंय. नदीपात्रातील अतिक्रमण प्रवाहाला अडथळा ठरत असल्यानं कायमस्वरूपी उपाययोजना व्हावी अशी मागणी होतीय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात पुराच्या पाण्यात 18 महिन्यांचा चिमुकला वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. साई बोरसे असं या मुलाचं नाव असून एका झाडात अडकलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आलाय. जोरदार पावसामुळे घरात पाणी शिरलं आणि या पुरात हा चिमुकला वाहून गेल्याचं समोर आलं. कोथिंबिरीला नाशिकमध्ये यंदाच्या वर्षी विक्रमी भाव मिळतोय. गावठी कोथिंबिरीला सर्वाधिक 450 रुपये भाव मिळतोय, तर सरासरी 100 रुपये ते 450 पर्यंत जुडीला भाव मिळतोय. कोथिंबिरीसह इतर देखील पालेभाज्यांच्या दरात 20 ते 30% वाढ झालेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये चिकनपेक्षा कोथिंबीर महागल्या आहे. मुंबईमध्ये 200 रुपयांना मिळणारी कोथिंबीर आता 400 रुपये प्रति किलोला मिळते आणि त्यामुळे सामान्यांच्या खिशाला कात्री बसली आहे. परभणी जिल्ह्यातील नदी आणि नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. गोदावरी नदी देखील पात्र सोडून वाहत असल्याचं दिसतंय. गोदावरी नदीचं पाणी परिसरातील शेतात शिरल्यानं उभ्या पिकांचं खरं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोयाबीन, कापूस आणि बहुतेक सर्वच पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. बीड जिल्ह्यामध्ये चालू खरीप हंगामात जिल्ह्यात कांदा पिकाची लागवड 5,678 हेक्टरवर झाली आहे, तर 23,983 हेक्टरवर पीक विमा उतरवण्यात आलेला आहे आणि या प्रकरणात कृषी विभाग आणि पीक विमा कंपनी यांच्याकडून संयुक्त पाहणी करून पडताळणी केली जाणार आहे. आता एक मोठी बातमी. हवामान खात्यानं मंगळवारी आणि बुधवारी राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. 2 दिवसानंतर पावसाचा जोर ओसरेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. राज्यात मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. मराठवाड्याच्या 6 जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त पाहायला मिळतोय. परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, तर नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईतील गणेशोत्सव मंडळांची पोलिसांची बैठक होणार आहे आणि या बैठकीत सुरक्षेच्या उपाययोजनांसंदर्भात चर्चा केली जाणार आहे. दुपारी ही बैठक होणार असून या बैठकीत नेमका काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. काही दिवसांवर गणपती बाप्पा येणार असल्यामुळे मूर्तिकार सजावटीमध्ये व्यस्त आहेत. मूर्त्यांचं अंतिम टप्प्यामध्ये काम सुरू आहे. भाविकांची पर्यावरणपूरक मूर्त्यांकडे ओढ पाहायला मिळते. गणेशोत्सवासाठी केल्या जाणाऱ्या गोड पदार्थात वापरला जाणारा सुका मेवा यंदा भक्तांचा खिसा हलका करणार आहे, कारण सर्व सुक्या मेव्याच्या दरात 25 ते 30% वाढ झालेली आहे. प्रामुख्यानं काजू, बदाम आणि अंजीर यांच्या दरातली वाढ मोठी आहे. परिणामी मोदकासह प्रसादासाठीचे गोड पदार्थ महागलेले आहेत. सणासुदीच्या काळातील भेसळीवर पदार्थात भेसळ होऊ नये म्हणून अन्न आणि औषध प्रशासन सज्ज झालेलं आहे.
खवा, मिठाई, पनीर, दही, तूप, खाद्यतेल, फरसाण, रवा, आटा, बेसन, सुका मेवा किंवा मैदा या पदार्थातील भेसळ रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. गणेशोत्सव आणि ईदच्या पार्श्वभूमीवर सांगली शहरात पोलिसांनी संचलन केलं. शहरातील स्टेशन चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरापर्यंत रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता आणि सलोखा राखून उत्सव सण साजरा करावा असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलं. एसटी महामंडळानं मुंबई, ठाणे आणि पालघरमधून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी 5,000 ज्यादा बसेस सोडलेल्या आहेत. त्यापैकी 4,953 गाड्या आतापर्यंत फुल झाल्या, त्यामुळे प्रवाशांचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतोय. गणेशोत्सव अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपलाय. अशातच घरगुती गणेश मूर्तींच्या रंगकामाचं काम शेवटच्या टप्प्यात आलंय. मूर्तीवर रंगछटांचा शेवटचा हात फिरवण्यात मूर्तीकार व्यस्त आहे. गणेशोत्सवात कोकणात जाण्यासाठी चाकरमान्यांनी पहिली पसंती एसटीला दिली आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर विभागातून कोकणात जाणाऱ्या सर्व एसटी बसेस फुल झाल्यात. एसटीच्या आरक्षणासह एकूण 4,953 ज्यादा बसेस आतापर्यंत फुल झाल्यात. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भक्तांना टोलमधून सूट देण्यात येते आणि यासाठीचं पास वाहतूक विभागाकडून देण्यात येतात. मात्र यावर्षी अद्याप पासेस देण्यात येत नसल्याच्या तक्रारी येऊ लागलेल्या आहेत. लेझर शोच्या तीव्र प्रकाश झोतामुळे रेटिनाच्या आजूबाजूला असणाऱ्या छोट्या रक्तवाहिन्या फुटतात असं नेत्ररोग तज्ज्ञांचं म्हणणं आहे. विसर्जनाच्या दिवशी काही गणेशोत्सव मंडळांनी लावलेल्या मोठ्या आवाजातील साऊंड सिस्टम सोबतच लेझर शोचे देखील गंभीर परिणाम आता समोर आले. गणेशोत्सवापूर्वी शहरातील सर्व खड्डे बुजवण्याच्या कामांना गती देण्यात आलेली आहे. शहरातील 95% खड्डे बुजवल्याचा दावा करून महानगरपालिका प्रशासनानं उरलेले 5% खड्डे उत्सवापूर्वी बुजवणार असल्याचं स्पष्ट केलंय. गणेशोत्सव अवघ्या 4 दिवसांवर आला असून मंडप, देखावे आणि बँड पथक सगळ्यांची जय्यत तयारी सुरू आहे. मात्र 40% गणेशोत्सव मंडळांना पालिकेकडून परवानग्या मिळणं अजूनही बाकी आहे. गणेशोत्सवात पुण्यातील ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी राष्ट्रीय हरित लवादानं दिलेल्या निर्देशांचं पालन करण्यासाठी ज्या पद्धतीनं काम होईल त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये काम केलं जावं यासाठी महापालिका, मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं एकत्र काम करावं याकडे आवाज फाउंडेशनच्या सर्वेसर्वा सुमेरा अब्दुल अली यांनी लक्ष वेधलंय. अमरावतीत कावडधारकांची गर्दी दिसून आली. पूर्णा नदीचं पाणी घेऊन शंकराच्या मंदिरात जलाभिषेक करण्यात आला. यात विविध लहान मोठ्या 19 कावडी घेऊन कावडधारक आले होते. इंदापुरात दहीहंडी सोहळ्याला गौतमी पाटील ने हजेरी लावली. यावेळी तिच्या नृत्यानं प्रेक्षकांना घायाळ केलं. यावेळी स्टेजवर आमदार दत्तात्रय भरणे यांनी देखील ठेका धरल्याचं दिसून आलं. येत्या काही दिवसांवर आलेल्या गणेशोत्सवासाठी ठाणे महापालिका सज्ज झाली असून पर्यावरण पूरक गणेशोत्सवावर भर देतानाच विसर्जन व्यवस्था, कृत्रिम तलाव आदींसह इतर व्यवस्था करण्यावर महापालिकेनं भर दिलाय. यंदा गणेशमूर्ती विसर्जन करण्यासाठी 6 फिरत्या विसर्जन केंद्रांची व्यवस्था केली आहे. आणि आता एक मोठी बातमी. मराठवाडा वगळता उर्वरित राज्यातील धरणं ही काठोकाठ भरलेली आहेत. राज्यातील लहान, मध्यम आणि मोठ्या अशा 2,997 प्रकल्पांमधील पाणीसाठा 79.92% गेलेला आहे. पुणे विभागातील 720 प्रकल्पांमधील पाणीसाठा 89.99% गेलाय. तर विदर्भात सुरुवातीला पावसानं ओढ दिली होती. मात्र जून अखेरपासून ऑगस्ट अखेरपर्यंत सर्वदूर दमदार पाऊस झालाय आणि त्यामुळे विदर्भातील धरणं ही जवळपास पूर्ण भरलेली आहेत. नागपूर विभागातील 383 प्रकल्पांमधील पाणीसाठा हा 81.68% गेलेला आहे. तर अमरावती विभागात 264 प्रकल्पांमधील पाणीसाठा 78.61% गेलाय. नाशिक विभागात जुलै आणि ऑगस्टमध्ये चांगला पाऊस झालाय, त्यामुळे धरणं ही 537 प्रकल्पांमध्ये 74.91% पाणीसाठा झालेला आहे. कोकण विभागातील धरणं ऑगस्टच्या सुरुवातीलाच भरलेली आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये थकबाकीपोटी 94,284 ग्राहकांचा वीजपुरवठा कायमस्वरूपी खंडित करण्यात आलेला आहे. मात्र आता या ग्राहकांसाठी महावितरणानं अभय योजना आणली. त्यातून 94,020 ग्राहकांना 61.62 कोटींचा दंड माफ होणार आहे. एमबीबीएस अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी कट ऑफमध्ये चांगलीच वाढ झाल्याचं सीईटीच्या पहिल्या गुणवत्ता यादीवरून आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे यंदा एमबीबीएसच्या प्रवेशासाठी राज्यात मोठी चुरस राहणार असल्याचं चित्र आहे. नागपूर शहरात 1100 नवीन सीसीटीव्ही बसवले जाणार आहेत आणि यासाठी पोलिसांनी जागा निश्चित केलेल्या आहेत. महिला सुरक्षेसंदर्भात बारीक नजर असावी आणि कायदा सुव्यवस्थेवर नियंत्रण राहावं याकरता सीसीटीव्ही लावण्यात येणार आहे.
मीरा भाईंदर मधील एलिव्हेटेड उड्डाण पुलाला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्याची मागणी आमदार गीता जैन यांनी केलेली आहे. यासंदर्भात त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र दिले. शहरातील वाहतूक व्यवस्थेवरील ताण कमी व्हावा म्हणून मीरा भाईंदर मधील मेट्रो पुलाच्या खाली एलिव्हेटेड उड्डाण पूल उभारण्यात येत आहे. अकोला मंगळपीर रोडवरील कडुलिंबाचं मोठं झाड कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अग्निशमन दलानं तातडीनं हे झाड बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. बीडच्या केज शहरातील मोबाईल सर्व्हिस सेंटर चोरट्यांनी फोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. ही चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. डॉरमध्ये ठेवलेले रोख 40,000 रुपये, एलसीडी टीव्ही, 3 दुरुस्तीसाठी आलेले मोबाईल आणि इतर सुटे भाग हे साहित्य त्यांनी चोरून नेलं. डो नॉट डिस्टर्ब मध्ये नोंदणी असूनही देशातील 95% मोबाईल धारकांना नको असलेले कॉल येतात असं ऑनलाईन सर्वेक्षण संस्था लोकल सर्कल्सनं केलेल्या एका सर्वेक्षणात आढळून आलंय. यातील 77% लोकांना रोज असे कॉल येतात असं या सर्वेक्षणात म्हटलंय. चीनमधून छत्र्या, खेळणी, काही कपडे आणि संगीत वाद्य यांची आयात केल्यामुळे देशातील छोट्या आणि मध्यम व्यावसायिकांना याचा मोठा फटका बसतोय. आता एक पावसासंदर्भातली सविस्तर बातमी. जुलै महिन्यातील दमदार पाऊस आणि ऑगस्ट महिन्यात अधूनमधून येणाऱ्या सरींमुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या 7 धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. 7 धरणात मिळून 97% पाणीसाठा जमा झालेला आहे आणि त्यामुळे वर्षभराची पाणी चिंता यंदा मिटली आहे. अप्पर वैतरणा, मोडक सागर, तानसा, मध्य वैतरणा, भातसा, विहार आणि तुळशी या 7ही धरणातील पाणीसाठा 96% झालेला आहे. तर पाणी पुरवठा करणाऱ्या 7 जलाशयांपैकी सर्व जलाशय यंदा 95% भरलेली आहेत. मुंबईच्या हद्दीतील विहार आणि तुळशी या जलाशयांबरोबरच भातसा आणि अप्पर वैतरणा ही दोन मोठी धरणं काठोकाठ भरल्यामुळे यंदा जलाशयात पाण्याची तूट नाही आहे. मावळ तालुक्यामध्ये सध्या विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेले आहेत. महायुतीमधील भाजपनं मावळ विधानसभेच्या जागेवर दावा केलाय. तर विद्यमान आमदार सुनील शेळके हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत. मात्र भाजपनं दावा केल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्येच या जागेबाबत कलगीतुरा रंगू लागलाय. एमएमआरडीए अंधेरी पश्चिम ते मानखुर्द मेट्रो 2 ब मार्गिकेच्या खांबाखाली 200 कोटी रुपये खर्च करून बॉलिवूड थीम पार्क साकारलं जाणार आहे. मेट्रो 2 ब मार्गिकेतील ईएसआयसी नगर ते वांद्रे दरम्यानच्या 7 मेट्रो स्थानकातील 355 खांबांमधील मोकळ्या जागेमध्ये हे थीम पार्क साकारलं जाणार आहे. इंदूर मनमाड रेल्वे मार्ग प्रकल्पाला केंद्र सरकारनं मान्यता दिलेली आहे. इंदूर आणि मनमाड नवीन मार्गामुळे मुंबई ते इंदूर अशी थेट कनेक्टिव्हिटी तयार होणार आहे. 309 किलोमीटर लांबीच्या नवीन रेल्वे मार्गामुळे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील संपर्क नसलेली क्षेत्र देखील आता जोडली जाणार आहे. एसटी महामंडळानं 5,150 विद्युत बस कंत्राटी पद्धतीनं घेण्याचा करार एका कंपनीशी केला. तसंच दर महिन्याला 215 बस एसटी महामंडळाच्या ताफ्यात दाखल होणार होते. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बसचं उद्घाटन 2024 रोजी करण्यात आलं. मात्र मार्च ते ऑगस्ट 2024 या महिन्यात पुरवठादार कंपनीकडून एसटीला फक्त 65 विद्युत बस मिळालेले आहेत. पुण्यातल्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट दरम्यान भुयारी मेट्रो मार्ग आणि स्थानकांची बहुतांश कामं पूर्ण झालेली आहेत. मात्र ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी अजून वेळ लागणार असल्यामुळे प्रवाशांना महिना अखेरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान मेट्रोच्या विस्तारित मार्गांचं देखील भूमिपूजन आणि भुयारी मेट्रोसह स्वारगेट स्थानकाचं लोकार्पण एकाच वेळी करण्याचा प्रयत्न आहे. लातूरमध्ये ट्युशन एरियातील आरसीसी क्लासेसवर जीएसटी विभागाची रेड पडली. सोमवारी दिवसभरापासून कागदपत्रांची तपासणी सुरू होती. एकाच वेळी लातूर, नांदेड, संभाजीनगर, पुणे येथील क्लासेसवर जीएसटी विभागानं रेड टाकली. जीएसटी विभागाच्या तपासणीमध्ये मोठा मासा गळाला लागल्यामुळे कारवाईकडे सगळ्यांचं आता लक्ष लागलं होतं. विधानसभा निवडणुकीची तयारी जिल्हा प्रशासनानं हाती घेतलेली आहे. त्याला अनुसरून मतदान केंद्रांची जबाबदारी पार पाडणाऱ्या विभागीय अधिकाऱ्यांना अलीकडेच निवडणुकीचे धडे दिले. त्यासाठी प्रत्येक विधानसभानिहाय ही कार्यशाळा घेण्यात आली. जगभरात मंकीपॉक्सच्या रुग्णांमध्ये वाढ होते आणि या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागानं राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये हाय अलर्ट दिलाय. नवी मुंबईमध्ये अद्याप एकही रुग्ण आढळला नसला तरी आरोग्य यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कोकण रेल्वे कॉर्पोरेशननं लिमिटेड 190 विविध पदांच्या भरतीसाठी तपशीलवार अधिसूचना जारी केलेली आहे. इलेक्ट्रिकल, सिव्हिल, मेकॅनिकल, ऑपरेटिंग, सिग्नल आणि टेलिकम्युनिकेशन आणि कमर्शियल यासह विविध विभागांमध्ये ही पदं उपलब्ध आहेत.
जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी भागात कुत्र्यांसह शेळ्या मेंढ्या गाई बैल यांच्या 21व्या पशुगणनेला प्रारंभ झालाय. घरोघरी आणि पशुपालन संस्थांमध्ये ही पशुगणना होणार आहे आणि त्यासाठी महापालिका सहाय्य करणार आहे. मुंबई विद्यापीठाच्या विधी शाखेच्या LLM अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी परीक्षा घेण्याचा विसर मुंबई विद्यापीठाला पडलाय. अद्याप प्रवेश परीक्षाच पार पडली नसल्यामुळे कॉलेज सुरू होण्यासाठी नोव्हेंबर उजाडण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यातून विद्यार्थ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. आनंदाचा शिधा पुरवठा सुरळीत सुरू राहणार आहे आणि योजनेच्या विरोधातली याचिका उच्च न्यायालयानं फेटाळलेल्या आहेत. गणेशोत्सव तोंडावर असल्यानं निविदा प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करण्यास कोर्टानं नकार दिला. कोयना जलपर्यटन आराखड्यासाठी 67 कोटी मंजूर झालेले आहेत. दरम्यान टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात कामाचं भूमिपूजन होणार असल्याची माहिती पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. पुणे शहरात अतिक्रमण निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या दर 3 महिन्यांनी बदल्या होणार आहेत. अतिक्रमण विभागानं हा अहवाल तयार केला आहे. पथारी व्यावसायिक आणि इतर व्यावसायिकांचे हितसंबंध तयार होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि या योजनेसाठी 30 सप्टेंबरपर्यंत महिलांना अर्ज भरता येणार आहे. अधिकाधिक महिलांना लाभ घेता यावा यासाठी सरकारकडून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मनोज जरांगे यांनी पुण्यातील 21 मतदारसंघांचा आढावा घेतला. राज्यातलं सरकार आता राहणार नाही, जर हे मराठा समाजाला वेठीस धरणार असतील तर यांना ठेवून काय करायचं असा इशारा जरांगेंनी दिलाय. पाडायचं की उभं करायचं हे बैठक घेऊन ठरवू असं जरांगेंनी म्हटलंय.